Hello guys, in previous lecture we discussed about the Candidor's reaction. In this lecture, one new point here we discuss. The name of this point, that is aldehyde, act as a reducing agent. Aldehyde act as a reducing agent. Generally, how point important are how point was generally आपले स्टेट बोर्ड ला किंवा जेईई नीट आणि सीईटी या सगळ्या एग्जाम साठी आपल्याला हा इम्पॉर्टंट पॉइंट आहे अल्डिहाइड ऍक्ट एज अ रिड्यूसिंग एजंट. ओके, हा अल्डिहाइड ऍक्ट एज अ रिड्यूसिंग एजंट. तो रिड्यूसिंग एजंट कसा आहे ते आपल्याला थोडस बेसिक कंटेंट पासून जायचं. आता आपल्याला माहिती आहे कंपॅरिझन आपण केलं अल्डिहाइड मध्ये. ओके, अल्डिहाइडचं फुल स्वरूप काय, आर सी डबल बॉन्ड ओ आणि एच. ओके, आणि त्याचबरोबर आपण दुसरं फुल स्वरूप घेतलं, दॅट इज अ कीटोन. कीटोन मध्ये बघा आर सी डबल बॉन्ड ओ अँड आर. ओके, आता ह्या दोघांच्या मध्ये जर कंपॅरिझन केलं तर आता सिंपल एक लक्षात ठेवा की रिड्युसिंग एजंट हा कोणामध्ये असतो. इलेव्हन्थ स्टँडर्डला आपण रिडॉक्स रिएक्शन जे बघितलेले त्याच्यामध्ये ऑक्सिडायझिंग एजंट दॅट इज अ ऑक्सिडन, रिड्युसिंग एजंट दॅट इज अ रिडक्टंट हे पॉइंट आपण बघितलेले आहेत. म्हणजे ऑक्सिडायझिंग एजंट हा ऑक्सिडेशन रिएक्शन मध्ये असतो, सॉरी ऑक्सिडायझिंग एजंट हा रिड्युसिंग एजंट मध्ये रिडक्शन रिएक्शन मध्ये असतो. रिड्युसिंग एजंट इट इज प्रेझेंट इन ए ऑक्सिडेशन रिएक्शन. रिड्युसिंग एजंट इट इज प्रेझेंट इन ए ऑक्सिडेशन रिएक्शन म्हणजेच अल्डिहाइडची ऑक्सिडेशन रिएक्शन आपल्याला म्हणायचे आहेत. पण ह्या अल्डिहाइडचे ऑक्सिडायझिंग एजंट्स ह्या आपल्याला टेस्ट च्या फॉर्म मध्ये बघायचे आहेत. म्हणजे बाय युझिंग दिस पॉइंट, बाय युझिंग दिस ऑक्सिडेशन रिएक्शन वी कॅन यूज the aldehyde which is present in this molecule or not. Okay, that detection test at ya aldehyde functional group detection test ya aplyala idha bagaycha. Okay, pan baga aldehyde ketone cha jar vichar kela tar aldehyde ketone madhe carbonyl group he common ahe barobar, fakta point of difference kay baga, ya aldehyde madhe carbonyl group la hydrogen directly attach ahe ani ketone madhe alkyl group mhanje alkyl group mhanje आपण मिथिल इथिल प्रोपिल कन्सिडर करतो. म्हणजेच त्याचा कार्बन आयटम हा कार्बोनिल कार्बनला डायरेक्टली अटॅच. ओके, म्हणजेच बघा इथं जो बॉन्ड आहे तो कार्बन डबल बॉन्ड ऑक्सिजन आणि हायड्रोजन. म्हणजे इन केस ऑफ ऑल्डिहाइड द हायड्रोजन आयटम इज डायरेक्टली अटॅच टू द कार्बोनिल कार्बन अँड इन केस ऑफ कीटोन द कार्बन आयटम इज डायरेक्टली अटॅच टू द कार्बोनिल कार्बन आयटम. म्हणजे इन केस ऑफ ऑल्डिहाइड देयर इज अ कार्बन हायड्रोजन बॉन्ड इज हियर अँड इन केस ऑफ कीटोन देयर इज अ कार्बन कार्बन बॉन्ड इज हियर. ओके, तर ह्या दोघांचं कंपॅरेटिव्हली आपण स्ट्रेंथ चेक केली. स्ट्रेंथ म्हणजे कोणाची, कार्बन डबल बॉन्ड ऑक्सिजन सॉरी हायड्रोजन आणि कार्बन सिंगल बॉन्ड कार्बन, कार्बोनिल कार्बन आणि हायड्रोजन, कार्बोनिल कार्बन आणि कार्बन या दोघांची जर स्ट्रेंथ चेक केली तर कार्बन हायड्रोजन बॉन्ड इट इज अ वीकेस्ट बॉन्ड अँड कार्बन कार्बन बॉन्ड इट इज अ स्ट्रॉंगेस्ट बॉन्ड. ओके, हा कार्बन कार्बन बॉन्ड हा कसा स्ट्रॉंगेस्ट बॉन्ड आहे, त्यामुळे हा कार्बोनिल कार्बन आणि कार्बन मधला बॉन्ड आहे तो इजीली ब्रेक होणार नाही. ओके, पण कार्बन आणि हायड्रोजन, कार्बोनिल कार्बन आणि हायड्रोजन मधला जो बॉन्ड आहे तो विकेस असल्यामुळे तो इझिली ब्रेक होणार. देअरफोर अल्डिहाइड गिव्ह्स द ऑक्सिडेशन रिएक्शन इझिली. ओके, अल्डिहाइड काय दाखवतो, कार्बन हायड्रोजन मधला बॉन्ड आहे तो विकेस बॉन्ड आहे त्यामुळे तो इझिली ब्रेक होणार, त्यामुळे अल्डिहाइड ऑक्सिडेशन रिएक्शन हा इझिली दाखवतो ऍज कम्पेअर टू कीटोन. कीटोन हा जनरली इझिली ऑक्सिडेशन रिएक्शन दाखवत नाही. आपण नॉर्मल ऑक्सिडेशन रिएक्शन जी अल्डिहाइड साठी करणार आहोत त्याच कंडिशनला कीटोनचं आपल्याला ऑक्सिडेशन करता येणार नाही. काय येणार नाही बघा, कारण कीटोन मध्ये कार्बन कार्बन मधला बॉन्ड आहे तो स्ट्रॉंगेस्ट बॉन्ड आहे, त्यामुळे तो स्ट्रॉंगेस्ट बॉन्ड असल्यामुळे तो इझिली ब्रेक होणार नाही अँड देअरफोर द कीटोन इट डज नॉट शोज द ऑक्सिडेशन रिएक्शन इझिली. ओके, तो इझिली ऑक्सिडेशन रिएक्शन दाखवत नाही. ओके, या सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट ऑफ डिफरन्स आपल्याला इथं बघायचा. ओके, मग आता बघा अल्डिहाइडचं ऑक्सिडेशन झालं की देयर इज अ फॉर्मेशन ऑफ द अल्डिहाइड, इट अंडरगोज द ऑक्सिडेशन रिएक्शन देन इट फॉर्म्स देअर रिस्पेक्टिव्ह कार्बोक्सिलिक ऍसिड. ओके, कारण कार्बोक्सिलिक ऍसिड आहे तो अल्डिहाइडचा ऑक्सिडायझिंग एजंट आहे. ठीक आहे, म्हणजेच बघा ह्याचं ऑक्सिडेशन झालं, अल्डिहाइडचं ऑक्सिडेशन झालं म्हणजेच इट सेल्फ ऑक्सिडाइज, दुसरा जो आहे त्याला काय करणार आहे तो रिड्यूस करणार, दुसऱ्याला काय करणार आहे तो रिड्यूस करणार आहे. देअर फोर द अल्डिहाइड ऍक्ट ऍज अ रिड्युसिंग एजंट. ऑक्सिडेशन रिएक्शन मध्ये रिड्युसिंग एजंट असतो
रिड्यूसिंग एजंट काय करतो, स्वतःला ऑक्सिडाइज करतो आणि दुसऱ्याला रिड्यूस करतो. ओके, म्हणजे इथं ऍल्डिहाइड ऍल्डिहाइड स्वतःला ऑक्सिडाइज केलंय, म्हणजे रिस्पेक्टिवली काय झालेलं आहे, स्वतःला ऑक्सिडाइज केलं म्हणजे देयर इज अ फॉर्मेशन ऑफ अ कार्बोक्सिलिक ऍसिड. ओके, म्हणजे ह्याच्यामध्ये एक सिंपल महत्वाची गोष्ट मला सांगायची होती की ऍल्डिहाइड ऍक्ट ऍज अ रिड्यूसिंग एजंट, म्हणजे रिड्यूसिंग एजंट कुठल्या रिएक्शन मध्ये असतो, ऑक्सिडेशन रिएक्शन मध्ये. तर ऑक्सिडेशन ऍल्डिहाइडची रिएक्शन, ऑक्सिडेशन रिएक्शन होताना इझिली झालेली बघायला मिळते, पण किटोनची ऑक्सिडेशन रिएक्शन ही इझिली होणार नाही, कारण ह्यांच्यामध्ये प्रेझेंट असलेला कार्बन हायड्रोजन आणि कार्बन कार्बन बॉन्ड मधला जो स्ट्रेंथ आहे हा सगळ्यात मोठा पॉइंट ऑफ डिफरन्स, किंवा कार्बन कार्बन मधला जो बॉन्ड आहे तो सगळ्यात रिस्पॉन्सिबल फॅक्टर आहे किटोन इझिली ऑक्सिडेशन रिएक्शन न दाखवण्याचा. ओके गाइज, देन नाउ वी डिस्कस अबाउट द नेक्स्ट पॉइंट. बघा, आता हे झालं कार्बन कार्बन आणि कार्बन हायड्रोजन बॉन्ड झालं. ओके, मग आता ऍल्डिहाइड ऍक्ट ऍज अ रिड्यूसिंग एजंट, देअरफोर द ऍल्डिहाइड रिड्यूसेस, म्हणजेच बघा और रिड्यूसिंग एजंट म्हणजे इटसेल्फ ऑक्सिडाइज, स्वतः ऑक्सिडाइज होतो आणि दुसऱ्याला रिड्यूस करतो. इटसेल्फ ऑक्सिडाइज आणि दुसऱ्याला काय करतो, रिड्यूस करतो, त्याला म्हणायचं ऑक्सिडाइज, सॉरी रिड्यूसिंग एजंट. आणि ऑक्सिडाइजिंग एजंट म्हणजे स्वतःला रिड्यूस करणे, दुसऱ्याला ऑक्सिडाइज करणे. ऍल्डिहाइड काय, रिड्यूसिंग एजंट म्हणताना तो स्वतःच ऑक्सिडेशन करतो, दुसऱ्याचं रिडक्शन करतो, म्हणजेच ऍल्डिहाइड इट रिड्यूसेस टू दी फेलिंग, ऍल्डिहाइड इट रिड्यूसेस टू दी फेलिंग सोल्युशन किंवा फेलिंग्स रिएजंट. सेकंड वन इज द टोलन्स रिएजंट. And third one is skips base or skips reagent. Okay, हे जे तीन reagent आहे, हे तीन reagent ला aldehyde reduce करतो आणि स्वतःचा oxidation करतो. Therefore, the aldehyde is also known as a reducing agent. Aldehyde is known as a reducing हा सिंपल पार्ट आहे पण इम्पॉर्टंट पार्ट आहे. आता आपण जनरली एक एक रिएजंट किंवा एक एक सोल्युशन घेऊया आणि आपण त्याच्या रिएक्शन बघूया. ओके, फर्स्ट रिएजंट दॅट इज अ फेलिंग सोल्युशन. फर्स्ट रिएजंट दॅट इज अ फेलिंग सोल्युशन. ओके, आता फेलिंग सोल्युशन जे आहे ते फेलिंग सोल्युशन या दोन सोल्युशनच्या मिक्सिंगनं तयार झालेलं आहे. एक म्हणजे फेलिंग सोल्युशन, फेलिंग सोल्युशन ए, अँड सेकंड वन इज अ फेलिंग सोल्युशन बी. ओके, फेलिंग सोल्युशन ए अँड फेलिंग सोल्युशन बी, या ए आणि बी सोल्युशनचं मिक्सिंग म्हणजेच आपण त्याला म्हणतो फेलिंग सोल्युशन. लक्षात ठेवा, फेलिंग सोल्युशन कसं तयार केलं जातं, फेलिंग सोल्युशन ए आणि फेलिंग सोल्युशन बी यांचं मिक्सिंग केलं जातं, त्यापासून तयार केलं जातं फेलिंग सोल्युशन. आणि ह्या फेलिंग सोल्युशनचा कलर आहे तो कलर आहे तो डीप ब्ल्यू कलर, डीप ब्लू कलर. ओके, आता हा डीप ब्लू कलर कसा आला ते पण बघायचं. मग आता बघा, फेलिंग सोल्युशन ए म्हणजेच काय, फेलिंग सोल्युशन ए मीन्स ए ऍक्विअस सोल्युशन ऑफ, ऍक्विअस सोल्युशन ऑफ ए कॉपर सल्फेट, ऍक्विअस सोल्युशन ऑफ ए कॉपर सल्फेट. अँड फेलिंग सोल्युशन मीन्स A, alkaline solution of, alkaline solution of a sodium potassium tartrate. Aqueous alkaline solution of sodium potassium tartrate. This sodium potassium tartrate is commonly known as a Russell's salt. मग आता बघा, सोडियम पोटॅशियम टार्टारेट ह्याचा फॉर्म्युला काय, किंवा टार्टारिक ऍसिड, सोडियम पोटॅशियम टार्टारिक टार्टारेट इज प्रिपेअर्ड फ्रॉम द टार्टारिक ऍसिड. मग आता टार्टारिक ऍसिडचा फॉर्म्युला काय, CuO देन टार्टारिक ऍसिड, फॉर्म्युला ऑफ द टार्टारिक ऍसिड इज देन C डबल बॉन्ड O
OH is here, then CH, OH is here, CH, OH is here, then another C, double bond, OH is here. Okay, this is the structure of tartaric acid. Mata sodium potassium tartaric ha kasha pasun tayar zala hai, tartaric acid pasun, mhanje itla jo carboxylic acid hai, ha shevatcha jo carboxylic acid hai, tyatla jo hydrogen hai to replace honar, varcha jar Na+ plus replace zala, tar khalcha replace honar hai K+ plus. किंवा जर वरचा जर तुम्ही K+ ने लिहला तर खालचा N+ ने लिहला एंड दिस स्ट्रक्चर व्हिच इज अ स्ट्रक्चर ऑफ सोडियम पोटॅशियम टार्टारेट इज प्रिपेअर्ड फ्रॉम द टार्टारिक ऍसिड. ओके, मग आता बघा हा एक्वियस कॉपर सल्फेट सोल्यूशनचा जो कलर आहे तो ब्लू कलर आहे. हा कलर कसा आहे, डीप ब्लू कलर आहे. आणि अल्कलाइन सोल्यूशन ऑफ सोडियम पोटॅशियम टार्टारेटचा जो कलर आहे तो कलरलेस आहे. तो काय कलरलेस. मग जे आता तुमच्या लक्षात आलं असेल ह्या दोघांचं मिक्सचर म्हणजे ब्लू कलरचं सोल्युशन आहे कलरलेस सोल्युशन आहे, दोघांचं मिक्सिंग केलं की सोल्युशनचा कलर कसा होणार आहे, डीप ब्लू कलर किंवा ब्लू कलर, जो डीप ब्लू कलर किंवा ब्लू कलर आहे तो एक्वियस कॉपर सल्फेटचा कलर आहे. आणि हा एक्वियस कॉपर सल्फेटचाच कलर आपल्याला फेलिंग सोल्युशनला येणार आहे, म्हणजे फेलिंग सोल्युशन जे आहे ते डीप ब्लू कलर सोल्युशन आहे. कुठला आहे, डीप ब्लू कलर सोल्युशन. ओके, मग आता बघा कलर लक्षात आला, एक कलरलेस आणि एक कलर्ड आहे, एक कलरलेस आणि एक डीप ब्लू कलर आहे. डीप ब्लू कलर आणि कलरलेस मिक्स केला की सोल्युशनला कलरच येणार आहे, म्हणजे तो कलर कुठला येणार, ब्लू कलर. म्हणताना फिलिंग सोल्युशन इट इज अ डीप कलर्ड सोल्युशन. ओके, म्हणजे बघा फिलिंग सोल्युशन इज प्रिपेअर्ड फ्रॉम द मिक्सिंग ऑफ टू सोल्युशन, दॅट इज अ फिलिंग ए अँड फिलिंग बी सोल्युशन. ओके, फिलिंग ए सोल्युशन इज एक्वियस कॉपर सल्फेट सोल्युशन, that is a blue color solution is here, and filling B solution, that is a alkaline solution of sodium potassium tartarate. This sodium potassium tartarate is prepared from the tartaric acid. तुमच्या माहितीसाठी असावं, सोडियम पोटॅशियम टार्टारेट इट इज प्रिपेअर्ड फ्रॉम द टार्टारिक ऍसिड. आणि ह्याचं कलर, ह्याचं सोल्युशनचा कलर आहे तो कलरलेस. या दोघांचं मिक्सिंग म्हणजे फिलिंग सोल्युशन आहे, म्हणजे त्याचा ब्ल्यू कलर सोल्युशन आपल्याला बघायला मिळणार. ओके, देन दिस इज अ फेलिंग सोल्युशन. ओके, प्रिपरेशन ऑफ फेलिंग सोल्युशन. आता आपल्याला बघायचं आहे त्यांची रिएक्शन. ओके, आता रिएक्शन कोणा बरोबर करणार आहे, आपण लेड बरोबरच त्यांची रिएक्शन करणार आहे फेलिंग सोल्युशन. ओके, आता फेलिंग सोल्युशन ए मध्ये बघा कॉपर सल्फेट ए मध्ये काय आहे बघा, ए मध्ये कोण आहे, एक्वियस सोल्युशन ऑफ कॉपर सल्फेट, म्हणजे इथे मी फक्त कन्सिडर करतो CO2 प्लस. आणि बी मधला फक्त अल्कलाइन सोल्युशन मधला, म्हणजे मी स्ट्रॉंगेस्ट बेस कन्सिडर करतो, दॅट इज अ OH मायनस आयन, त्याची रिएक्शन आपल्याला करायची आहे कोणाबरोबर, तर अल्डिहाइड बरोबर करायचे. म्हणजे कॉमनली इथे घेतो आर सी डबल बॉन्ड OH, दॅट इज अ अल्डिहाइड. इट इज अ बॉइल्ड विथ ए, इट इज बॉइल्ड विथ ए फिलिंग सोल्युशन ए, हे तुम्ही फक्त ए लिहितो, म्हणजे फिलिंग सोल्युशन ए, अँड फिलिंग सोल्युशन ऑफ बी बॉइल करायचं आहे. ओके, बॉइल करायचं म्हणजे आपल्याला हिटिंग रिक्वायर्ड आहे. ओके, दे इट फॉर्म्स दिस अल्डिहाइड, इट अंडरगोज ऑक्सिडेशन रिएक्शन. ओके, या अल्डिहाइड काय होणार आहे, ऑक्सिडेशन रिएक्शन. आता म्हणणार तुम्ही डायरेक्टली अल्डिहाइडचं ऑक्सिडेशन रिएक्शन होणार आहे, किंवा अल्डिहाइड इट अंडरगोज ऑक्सिडेशन डायरेक्टली का होणार, कारण अल्डिहाइड ऍक्ट एज अ रिड्युसिंग एजंट. हा रिड्युसिंग एजंट कुठल्या रिएक्शन मध्ये असतो, ऑक्सिडेशन रिएक्शन मध्ये असतो. म्हणजे रिड्युसिंग एजंट काय करतो, स्वतःच ऑक्सिडेशन करतो, दुसऱ्याचं रिडक्शन करतो. म्हणजे इथं जो अल्डिहाइड आहे, दिस अल्डिहाइड इट अंडरगोज द ऑक्सिडेशन रिएक्शन अँड देन इट फॉर्म्स देअर रिस्पेक्टिव कार्बोक्सिलेट आयन, देन इट फॉर्म्स देअर रिस्पेक्टिव कार्बोक्सिलेट आयन. अँड विथ दिस कार्बोक्सिलेट आयन, वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट अनादर मॉलिक्यूल, दॅट इज अ क्युप्रस ऑक्साईड, प्रेसिपिटेट ऑफ क्युप्रस ऑक्साईड इज ऑल्सो फॉर्म. ओके, दिस इज अ क्युप्रस ऑक्साईड अँड दिस क्युप्रस ऑक्साईड प्रेसिपिटेट, कलर ऑफ दिस क्युप्रस ऑक्साईड प्रेसिपिटेट इट इज अ रेड कलर. ओके, दॅट इज डायरेक्टली हियर राइट द रेड प्रेसिपिटेट, आणि बऱ्याच ठिकाणी ब्रिक्स रेड कलर असा लिहिला जातो, प्लस वॉटर मॉलिक्युल इट ऑल्सो जनरेटेड. ओके, ही झाली रिएक्शन, म्हणजे व्हेन अल्डिहाइड इज बॉइल्ड विथ फिलिंग सोल्युशन ए फिलिंग सोल्युशन बी, म्हणजे कॉमनली तुम्ही म्हणू शकता व्हेन अल्डिहाइड इज बॉइल्ड विथ फिलिंग सोल्युशन, देन इट फॉर्म्स देअर रिस्पेक्टिव कार्बोक्सिलेट आयन.
okay, and cuprous oxide is also formed, but cuprous oxide, color of cuprous oxide, it is a red precipitate. Ha, downward arrow ka mention karto to precipitate tayar zalela ani tya precipitate cha color hai red, kiwa tya precipitate cha color baras tikane bricks red color asa hi lela jato, mhanje apni ji wheat asti, wheat tya wheatcha jo color asto tya paddhatine color aplyala itho baghayla milto, when some water molecule is also generated. This is a 5 OH minus is here, and this is a 3 water molecule is here. Okay? Take. This is 5 and 6 hydrogen molecule. Okay? This is a balance reaction, and this reaction we can easily determine the compound which contains the red precipitate, or which gives the red precipitate, which gives the bricks red precipitate. On the following, by using this reaction, we can easily determine the molecule which contains the aldehyde functional group. Okay? फक्त aldehyde ची reaction positive दाखवणार, ketone ही reaction positive दाखवणार नाही, कुठलाही hydrocarbon positive दाखवणार नाही, कुठलाही aromatic aldehyde हा positive test दाखवणार नाही. म्हणजे simple एक गोष्ट लक्षात ठेवा, मैं तुम्हाला एक ketone दिला आणि एक aldehyde दिला. ओके दोन्ही कलरलेस सोल्यूशन आहेत आणि तुम्हाला मी सांगितलं की ह्याचा aldehyde कोणता आहे आणि ketone कोणता आयडेंटिफाय करा. ओके मग तुम्ही काय केलं, बाय युजिंग फिलिंग सोल्यूशन ए एंड फिलिंग सोल्यूशन बी, दोन्ही टेस्ट ट्यूब मध्ये फिलिंग सोल्यूशन टाकलं आणि दोन्ही टेस्ट ट्यूब बॉईल केल्या. द टेस्ट ट्यूब व्हिच कंटेन्स द रेड प्रेसिपिटेट और ब्रिक्स रेड प्रेसिपिटेट, दिस टेस्ट ट्यूब और दिस कंपाउंड इज नोन एज अ किंवा आपण त्याला म्हणू शकतो की ज्या टेस्ट ट्यूब मध्ये रेड कलर आलेला आहे, ब्रिक्स रेड कलर आलेला आहे, त्या टेस्ट ट्यूब मध्ये aldehyde फंक्शनल ग्रुप हा प्रेझेंट असणार. क्लियर? What it? Okay. This is a general reaction. That is a first ray by using first reagent. That is a filling reagent or filling solution. Okay, guys. Then after that we discuss about the another reagent. The name of this reagent, that is a Toller's reagent. The name of this reagent, that is a Toller's reagent. Toller's reagent. त्याच्या अगोदर आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट ऑफ डिफरन्स आपल्याला फिलिंग सोल्युशन मध्ये बघायचा पाहिजेला. ओके, आर सी डबल बॉन्ड ओ एच मधला मी कमी रिएक्शन घेतो. ओके, प्लस सी यू टू प्लस प्लस फाईव्ह ओ एच मायनस डायरेक्टली बॅलन्स रिएक्शन घेतो, देन इट फॉर्म्स द आर सी डबल बॉन्ड ओ ओ मायनस प्लस सी यू टू ओ प्लस थ्राइस एच टू ओ. ओके, ही आपण फिलिंग सोल्युशनची रिएक्शन बघितलेली आहे. याच्यामध्ये बघा सगळ्यात महत्त्वाचं आपण काय म्हणालो, aldehyde काय झालं, ऑक्सिडेशन झालं, aldehyde चा प्रोसेस ऑक्सिडेशन रिएक्शन देन इट फॉर्म्स देयर रिस्पेक्ट टू कार्बोक्सिलिक ऍसिड. मग आता बघा एकाच ऑक्सिडेशन होतं म्हटल्यानंतर कुणाचं रिडक्शन होणं गरजेचं आहे, ते रिडक्शन कुणाचं होतं बघा, इथं कॉपरचा ऑक्सिडेशन स्टेट जो आहे तो प्लस टू आहे, आणि इथल्या कुप्रस ऑक्साईड मधला ऑक्सिडेशन स्टेट कॉपरचा प्लस वन आहे, म्हणजे ऑक्सिडेशन स्टेट इट गोज ऑन डिक्रीजेस फ्रॉम प्लस टू टू प्लस वन. ओके, देन ऑक्सिडेशन स्टेट डिक्रीज झाली, देअरफॉर इट इज अ रिडक्शन रिएक्शन. Therefore, it is a reduction reaction. A reduction reaction मध्ये oxidizing agent असतो आणि oxidation reaction मध्ये reducing agent असतो, म्हणजे oxidation कोणाचं झालं, aldehyde चं. Therefore, aldehyde is also reduces the filling solution. Okay, हा एक सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट नोट डाऊन करून घ्या filling solution च्या खाली. ओके, द नेक्स्ट आफ्टर दॅट वी डिस्कस अबाउट द Toller's reagent. Toller's reagent. Toller's reagent. Okay? Toller's reagent, जसं आपण फिलिंग सोल्युशन ए आणि बी असे तयार केले, पण Toller's reagent मध्ये ए आणि बी असं कॅन्सल होतं, पार्ट डायरेक्टली आपण Toller's reagent तयार करू शकतो. Toller's reagent, इट इज अ सिल्वर कॉम्प्लेक्स ऑफ अमोनिया, दॅट इज अ AgNH3+. Okay, this is a silver complex of ammonia. This is a coordinate compound. Okay, पण हा silver complex of ammonia कसा तयार करायचा, तर by mixing of a
अमोनिकल सिल्वर नाइट्रेट सॉल्यूशन, अमोनिकल सिल्वर नाइट्रेट सॉल्यूशन, अमोनिकल सिल्वर नाइट्रेट सॉल्यूशन ज्यावेळा आपण मिक्स करणार आहे म्हणजे अमोनिकल सिल्वर नाइट्रेट सॉल्यूशन म्हणजे आपण इथे NH4OH यूज करणार आहे म्हणजे अमोनियम हायड्रोक्साइड विथ सिल्वर नाइट्रेट. अमोनियम हायड्रोक्साइड मीन्स NH3 प्लस वॉटर, लिकर अमोनिया मध्ये आपण वॉटर मिक्स केला की आपल्याला मिळणार आहे NH4OH. NH4OH मीन्स अमोनियम हायड्रोक्साइड विथ सिल्वर नाइट्रेट. Okay, this test is also known as a silver mirror test. Okay, silver mirror test. Okay, Tollers reagent test, when Tollers reagent is boiled with aldehyde, then it forms a silver mirror colored or grayish black colored precipitate is here. Then this test is known as a silver mirror test. ओके पण टोलस रिएजंट कसा तयार करायचा, अमोनिकल सोल्यूशन ऑफ सिल्वर नाइट्रेट, हा सिल्वर नाइट्रेटचं अमोनिकल सोल्यूशन तयार केलं की आपल्याला जो मिळणार आहे तो सिल्वर कॉम्प्लेक्स मिळेल आणि हा तयार झालेला सिल्वर कॉम्प्लेक्स हा आपण अल्डिहाइड बरोबर रिएक्ट करणार आणि अल्डिहाइड बरोबर रिएक्ट केला की अल्डिहाइड वी कॅन इझिली सेज दॅट द अल्डिहाइड इट रिड्यूसेस टू द टोलस रिएजंट. ओके आता बघा तुमची रिएक्शन सगळ्यात महत्त्वाची काय, तर अल्डिहाइड बरोबर यांची रिएक्शन करूया. ओके दिस अल्डिहाइड आर सी डब्ल्यू बॉन्ड ओ एच इज हियर इज रिएक्टेड विथ सिल्वर कॉम्प्लेक्स, सिल्वर अमोनिकल कॉम्प्लेक्स. ओके and as well as this silver ammonical complex which is baka apan kay kelela hai ammonical solution, ammonical solution mhanje ammonia madhe ammonical solution mhanje ammonium hydroxide, ammonium hydroxide madhe NH4 plus and OH minus hai mhanje it is a base, it is a base, to base hai to base sudha mi ithe lihto that is a OH minus hai. Okay then it forms, okay nehmi pramane kay honar hai boil karaycha hai solution hai nehmi pramane kay honar hai aldehydes kay honar hai oxidation reaction mhanje aldehyde kanto to oxidation formation of a their respect to carboxylate ion. Okay then it forms the carboxylate ion and it also forms the metallic silver, metallic silver, then it also forms the metallic silver. Okay with formation of ammonia and water, formation of ammonia and water. Okay acha mara parat aala आपल्याला एक गोष्ट लक्षात येते बघा की अल्डिहाइडचं ऑक्सिडेशन तयार, ऑक्सिडेशन झालं देन इज अ फॉर्मेशन ऑफ ए कार्बोक्सिलेट आयन, देयर इज अ फॉर्मेशन ऑफ ए कार्बोक्सिलेट आयन. ओके कार्बोक्सिलेट आयन मध्ये कन्वर्जन झालेलं आहे, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला जो टोलस रिएजंट, आपण काय म्हणतो टोलस रिएजंट, ह्या टोलस रिएजंटच म्हणजे सिल्वर कॉम्प्लेक्स कन्वर्जन मेटॅलिक सिल्वर मध्ये झालं, मेटॅलिक सिल्वर मध्ये झालं बाय फॉर्मेशन ऑफ अमोनिया अँड वॉटर मॉलिक्यूल. ओके ही कॉमन रिएक्शन आहे, ही जनरल रिएक्शन आहे, ऑलरेडी आपण इथे घेतलेला आहे. फक्त आता रिएक्शन बॅलन्स करा, रिएक्शन बॅलन्स करताना आपल्याला इथे वापरायचं आहे टू मॉलिक्युल्स ऑफ सिल्वर अमोनिया कॉम्प्लेक्स, मी डायरेक्टली लिहितो देन थ्राइस OH माइनस आयन, देन टू मॉलिक्युल्स ऑफ मेटलिक सिल्वर, टू मॉलिक्युल्स ऑफ अमोनिया, टू मॉलिक्युल्स ऑफ वॉटर मॉलिक्युल इज हियर. ओके डायरेक्टली बॅलन्सिंग केलेलं आहे, तुम्ही चेक करू शकता, क्रॉस चेक करू शकता, दिस रिएक्शन इज ए बॅलन्स रिएक्शन. ओके मग आता बघा ह्याच्यामध्ये काय झालं, सिल्वर, ह्या सिल्वर म्हणजे जो सिल्वर कॉम्प्लेक्स मधला जो सिल्वर आहे तो सिल्वर काय झाला रिड्यूस झाला, या एजी एन एच थ्री चं कन्वर्जन कशात झालंय एजी मध्ये झालेलं आहे, एजी एन एच थ्री चं कन्वर्जन कशात झालेलं आहे तर एजी मध्ये झालेलं आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की एजीचं इथं रिडक्शन झालंय आणि ऍज युजुअल इथं जो आपण अल्डिहाइड घेतलाय त्या अल्डिहाइडचं आपल्याला ऑक्सिडेशन झालेलं बघायला मिळणार आहे. ओके म्हणजे हा दाखवला ऑक्सिडेशन रिएक्शन आणि इथं आपल्याला बघायला मिळणार आहे ते रिड्यूस रिडक्शन रिएक्शन, रिडक्शन रिएक्शन मध्ये असतो ऑक्सिडायझिंग एजंट आणि ऑक्सिडेशन रिएक्शन मध्ये असतो रिड्यूसिंग एजंट. ओके
By this reaction we can easily determine the compound which contains the organic functional group. पण कशी हा जो मेटालिक सिल्वर आहे, ह्या मेटालिक सिल्वरचा जो कलर आहे तो सिल्वरी ब्लॅक कलर आपल्याला बघायला मिळतो, किंवा त्याचा जो कलर आहे तो कलर हा ग्रेइश ब्लॅक सुद्धा बघायला मिळतो. ग्रेइश ब्लॅक कुठला? ग्रेइश ब्लॅक. जो मेटालिक सिल्वर आहे त्या मेटालिक सिल्वरचा जो कलर आहे तो सिल्वरी ब्लॅक आपण त्याला म्हणू, किंवा ग्रेइश ब्लॅक म्हटलं तरी चालू शकतं. आणि ज्यावेळी आपण टेस्ट बॉइल करत असणार आहे त्यावेळी आपल्याला काय होतं, त्याची एक सिल्वर कलरचा मिरर तयार झाल्यासारखं बघायला मिळतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल ही टेस्ट बॉइल, याच्यामध्ये मी काय घेतलंय, अल्डेट घेतलाय, टोलस रिएजंट घेतलाय आणि मी ह्या टेस्ट सुद्धा बॉइल करणार. जर जसं मी बॉइल करू तसं तसं काय होणार आहे बघा, त्यांच्यामध्ये रिएक्शन होणार आहे. म्हणजे अल्डेहाइडचं कार्बोक्सिलेट आयनमध्ये जर जसं कन्वर्जन होणार आहे त्याच रेटनं सिल्वर कॉम्प्लेक्स, सिल्वर अमोनियम कॉम्प्लेक्सचं कन्वर्जन कशात होणार आहे, मेटॅलिक सिल्वर मध्ये होणार आहे. आणि ते मेटॅलिक सिल्वर जर जसं आपल्याला तयार झालेलं बघायला मिळणार आहे तसं तसं तो मेटॅलिक सिल्वर टेस्ट ट्यूबच्या आतल्या साईडनं पूर्ण असा टेस्ट ट्यूबचा आतला एरिया ऑक्युपाय करत चाललेला आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि तो जो ऑक्युपाय करणार आहे मेटॅलिक सिल्वर, सिल्वर ब्लॅक किंवा ग्रेश ब्लॅक कलरचा प्रेसिपिटेड, तो प्रेसिपिटेड इतका सुंदर दिसतो की जणू काय आपल्याला असं वाटतं की जी टेस्ट ट्यूब आहे त्या टेस्ट ट्यूबच्या आतल्या बाजूला आरसा तयार झाल्यासारखा बघायला मिळतो, आरसा तयार झाल्यासारखा बघायला मिळतो. देअरफोर दिस टेस्ट इज नोन ऍज ए सिल्वर मिरर टेस्ट. This test is known as a silver mirror test. In this test, the aldehyde undergoes the oxidation reaction and it forms their respective carboxylate ion, and the silver ammonium complex undergoes the reduction reaction and it forms their metallic silver. Okay? म्हणजे ही रिएक्शन वापरून बाय युझिंग दिस टोलस रिएक्शन, बाय युझिंग सिल्वर मिरर टेस्ट वी कॅन इझिली आयडेंटिफाय द कंपाउंड विच कंटेन्स द अल्डिहाइड ऑर्बिट. ही रिएक्शन वापरून आपण अल्डिहाइड या कंपाउंडमध्ये अल्डिहाइड आहे की नाही हे आपण इझिली डिटरमाइन करू शकतो. ओके, त्याच पद्धतीने मागाशी बघितलं त्या पद्धतीने फिलिंग सोल्युशन पण करू शकतो. आणि आता आपण टोलस रिएजंट सुद्धा वापरून अल्डिहाइड प्रेझेंट आहे का नाही हे आपण इझिली डिटरमाइन करू शकतो. ओके गाइस, देन नेक्स्ट रिएजंट दैट इज ए स्किप्स रिएजंट. मंजेंटा कलर म्हणजे स्पेसिफिकली कलर कुठला असतो तर रेडिश ब्राऊन कलर असतो. त्या रेडिश ब्राऊन कलरला म्हटलं जातं मेजेंटा कलर. रेडिश ब्राऊन कलर हा कोणाचा असतो तर पॅराबोझा एनिलिनचा कलर असतो. म्हणजे पॅराबोझा एनिलिन मधून जर SO2 गॅस पास करायचा आणि गॅस पास केल्यानंतर आपल्याला जो प्रोडक्ट मिळणार आहे किंवा जो रिएजंट मिळणार आहे तो स्किप स्पेस. ओके, मग आता हा जो पॅराबोझा एनिलिन आहे ह्या पॅराबोझा एनिलिनचं स्ट्रक्चर कसं आहे आपल्याला बघा. ओके, द स्ट्रक्चर ऑफ पॅराबोझा एनिलिन इज
okay, this is a structure of pararosa adenine. ये pararosa adenine की structure है. याच्यातून जर SO2 gas pass केला की there is a formation of a Chebbs base. There is a formation of a Chebbs base. Okay. मग आता ह्याची reaction Chebbs reaction वापरून आपण aldehyde एकदा molecule मध्ये aldehyde present आहे का नाही हे कसे determine करू शकतो बघा. For example मी घेतला aldehyde. Okay. ज्यावेळी aldehyde घेणार त्यावेळी आपल्याला हा जो पॅरारोसा एडिनिन आहे किंवा आपण जो Chebbs reagent आहे तो Chebbs reagent तयार केला पण कसा केला SO2 गॅस पॅरारोसा एडिनिन मधून पास केला. पॅरारोसा एडिनिनचा कलर कसा आहे मॅजेंटा कलर आहे म्हणजे रेडिश ब्राउन कलर आहे आणि ज्यावेळी रेडिश ब्राउन कलर्ड पॅरारोसा एडिनिन मधून SO2 गॅस पास करणार आहे त्यावेळी डिस मॅजेंटा कलर येऊ शकतो डिस आहे तो कलर डिसअपीअर होतो म्हणजे कलरलेस सोल्यूशन होतं म्हणजे Chebbs बेस रिएजंटचा जो कलर आहे दिस इज अ कलरलेस This is a colorless solution. But just like generally, we have when aldehyde is reacted with Chebbs reagent, okay? A Chebbs reagent, but just like we have colorless, colorless, okay? Now, the pararosa adenine, when Chebbs reagent, we have to reaction. करना रहे क्यों pararosa adenine में तो consider करना क्यों pararosa adenine में SCl consider hydrochloride consider क्या लगता है इसको तो solution म्हणजे Chebbs reagent हा कलरलेस होतो म्हणजे SO2 गॅस पास केल्यानंतर मॅजेंटा कलर हा डिसअपीअर होतो दे Chebbs reagent इट बिकम्स अ कलरलेस ओके देन द aldehyde इट गिव्स ए कार्बोक्सिलेट आयन ओके पण आता डायरेक्टली मी तुम्हाला सांगतो की aldehyde इट गिव्स द कार्बोक्सिलेट आयन आणि हा जो कलरलेस सोल्यूशन आहे Chebbs reagent चा ज्यावेळी aldehyde बरोबर रिएक्ट होणार आहे त्यावेळी मैंजेंटा कलर आहे दिस मैंजेंटा कलर इज ए रिस्टोर काय होतो रिस्टोर ओके म्हणजे परत आपल्याला मैंजेंटा कलर मिळणार आहे तो कोणाचा असणार आहे पॅरारोसा एडिनिन हायड्रोक्लोराइड ओके म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल एक टेस्ट ट्यूब घेतली किंवा पहिल्यांदा आपण Chebbs reagent तयार केला Chebbs reagent कसा तयार केला पॅरारोसा एडिनिन SCl मधून SO2 गॅस पास केला पॅरारोसा एडिनिनचा कलर आहे तो मॅजेंटा कलर आहे आणि त्यातून ज्यावेळी SO2 गॅस पास करून त्यावेळी तो मॅजेंटा कलर हा डिसअपीअर होणार आणि कलरलेस सोल्यूशन तयार मिळणार म्हणजेच टोटली आपण जर बोलायचं झालं तर Chebbs reagentचा जो कलर आहे तो कलर आहे तो कलरलेस क्लियर आणि हा कलरलेस Chebbs reagent ज्यावेळी आपण aldehyde बरोबर रिएक्ट करणार आहे त्यावेळी आपल्याला aldehyde बरोबर ऍज इक्वल रिस्पेक्टिव आपल्याला कार्बोक्सिलेट आयन मिळणारच आहे पण त्याचबरोबर जो पॅरारोसा एडिनिन SCl चा जो मॅजेंटा कलर होता तो मॅजेंटा कलर परत आपल्याला मिळणार आहे पण कधी जर एखाद्या मॉलिक्यूल मध्ये कंपाउंड मध्ये aldehyde फंक्शन प्रेझेंट असेल तर ओके म्हणजे बघा व्हेन aldehyde इज रिएक्टिव विथ कलरलेस सोल्यूशन ऑफ Chebbs reagent देन इट फॉर्म्स द मॅजेंटा कलर सोल्यूशन आणि हा मॅजेंटा कलर सोल्यूशन ज्यावेळी मिळेल त्यावेळी लक्षात ठेवा की त्या मॉलिक्यूल Okay guys, now this is a three reagents. The first reagent that is a filling solution. Second one is a Tollens reagent and third one is a Chebbs base. By using three reagents, we can easily determine, we can easily identify the aldehyde act as a reducing agent. That means the aldehyde it undergoes the oxidation reaction and then form the respective carboxylate. ओके या तिन्ही रिएजंट आपण बघितले तिन्ही सोल्यूशन्स आपण बघितलेले आहेत पण त्याच्यानंतर आता आपण नेक्स्टला आपल्याला इथे बघायचं आहे की त्यापैकी फिलिंग सोल्यूशन आणि टोलन्स रिएजंटच्या कॉमन रिएक्शन्स आपण बघितलेले आहेत Chebbs reagentचे कॉमन रिएक्शन बघितलेले आहेत आपल्याला आता त्यांचे एक्झाम्पल्स बघायचे आहे ओके नाउ द एक्झाम्पल्स ऑफ द aldehyde ऍक्ट एज अ रिड्यूसिंग By taking a acetaldehyde, okay. पहले तो देख सामने हो गया filling solution ची. ठीक. When acetaldehyde is reacted with filling solution A, that is a CO2 plus, and filling solution B, that is a OH minus. That is a OH minus. Then it forms here. Then it forms there. Respect to carboxylate ion plus a
precipitate of cuprous oxide. The color of this cuprous oxide is a red precipitate, and the water molecule is also generally red. Okay, simple reaction. आये तो सिलेट तो कुत्ते तो अलग एक तो अल्किल ग्रुप चेंज होगा, ये तो अपन अल्किल ग्रुप चेंज कराए था, ओके? वहाँ तो अपन तो बैलेंस कराए थे, बैलेंसिंग से क्या करना? 5OH minus, then thrice H2 is here, ओके? मैं जस्ट तुम चला शक्ति है कि एसिड अलग एक आता हूँ मेरा सॉल्यूशन में दे देगा, आणि एसिटोन एक आता हूँ मेरा, ओके? त्या दोन्ही ही टेस्ट ट्यूब मध्ये तुम्ही काय केलं फिलिंग सोल्यूशन ए आणि फिलिंग सोल्यूशन बी चं मिक्सचर ऍड केलं आणि ही रिएक्शन काय केली बॉईल केली या दोन्ही ही टेस्ट ट्यूब काय केलं बॉईल केलं टेस्ट ट्यूब बॉईल केल्यानंतर ज्या टेस्ट ट्यूब मध्ये रेड प्रेसिपिटेट आलेला आहे तो रेड प्रेसिपिटेट असणार आहे तो क्युप्रस ऑक्साईडचा असणार आहे म्हणजे रेड प्रेसिपिटेट ज्या टेस्ट ट्यूब मध्ये आलेला आहे त्या टेस्ट ट्यूब मध्ये हा अल्डिहाइडिक फंक्शनल ग्रुप हा 100% प्रेझेंट असणार आणि दुसरा कीटोन असलेला फंक्शनल ग्रुप टेस्ट ट्यूब मध्ये आपल्याला रेड प्रेसिपिटेट बघायला मिळणार नाही म्हणजे कलरलेसच आपल्याला लिक्विड बघायला मिळणार ओके देन दिस इज द फर्स्ट एग्जांपल ऑफ द फिलिंग सॉल्यूशन देन अनदर एग्जांपल दैट इज अ बाय टेकिंग द सेकंड दैट इज अ टोलरेंस रेंज ओके हेच एग्जांपल घेतो CH3C डबल बॉन्ड OH इज रिएक्टेड विथ टोलरेंस रेंज एंड मींस silver ammonia ammonic complex silver ammonia complex is boiling with aldehyde the donins kay karayche boiling karayche they forms there is a formation of their respective carboxylate ion plus they forms the metallic silver this silver metallic silver color of this metallic silver it is a grayish black kiwa silvery black कलर कसा असतो मेटालिक सिल्वरचा ग्रेइश ब्लॅक किंवा सिल्वरी ब्लॅक ओके प्लस NH3 इज हियर अमोनिया इज आल्सो फॉर्म देन वॉटर मॉलिक्युल इज आल्सो जनरेटेड ओके आता फक्त बॅलन्सिंग करायचे डायरेक्टली मी बॅलन्स करतो ओके इथे एक OH मायनस लाईस राहिला दिस OH मायनस म्हणजे बेस हा बेस कशापासून आला टोलरेंस रिएजंट म्हणजे टोलरेंस रिएजंट कशी तयार केलेली आहे अमोनिकल सोल्यूशन ऑफ सिल्वर नायट्रेट अमोनिकल सोल्यूशन मीन्स लिकर अमोनिया प्लस वॉटर म्हणजे NH4 OH फॉर्म झाला तो OH NH4 OH म्हणजे स्ट्रॉंगेस्ट बेस तो बेस इथे मी लिहिलेला ओके देन ट्वाइस देन थ्राइस देन ट्वाइस ट्वाइस एंड ट्वाइस ओके म्हणजे बघा इथे जर आपल्याला ग्रेइश ब्लॅक मिळाला ग्रेइश ब्लॅक कलर जर आपल्याला इथे बघायला मिळाला तर हा ग्रेइश ब्लॅक म्हणून आपण इजीली आयडेंटिफाई करू शकतो की त्या कंपाउंड मध्ये रेड आहे आणि बाय युजिंग फिलिंग सोल्यूशन आपल्याला जर रेड प्रेसिपिटेट मिळाला तर आपण इजीली समजू शकतो की त्या मॉलिक्युल मध्ये आपल्याला अल्डिहाइड बघायला मिळू शकतो ओके देन सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट काय बघा बाय युजिंग फिलिंग सोल्यूशन बाय युजिंग टोलरेंस रिएजंट बाय युजिंग स्किप्स बेस ओनली अल्डिहाइड इज डिटेक्टेड फक्त अल्डिहाइड डिटेक्ट होऊ शकतो म्हणजे त्याच्यामध्ये हा टोलरेंस रिएजंट फिलिंग सोल्यूशन किंवा स्किप्स बेस कोणत्याही हायड्रोकार्बनचं रिडक्शन करत नाही त्याचबरोबर कीटोन करत नाही म्हणजे सिंपल हायड्रोकार्बन कीटोन्स अल्कोहोल्स एज वेल एज इथर डू नॉट गेट ऑक्सिडाइज बाय टोलरेंस रिएजंट फिलिंग सोल्यूशन अँड बाय स्किप्स रिएजंट म्हणजे कीटोनला ऑक्सिडाइज करत नाही इथरला ऑक्सिडाइज करत नाही अल्कोहोलला ऑक्सिडाइज करत नाही आणि त्याचबरोबर जे हायड्रोकार्बन आहेत सिंपल हायड्रोकार्बन त्या सिंपल हायड्रोकार्बनला सुद्धा फिलिंग सोल्यूशन आणि टोलरेंस रिएजंट ऑक्सिडाइज करत नाही म्हणजे फक्त ह्या रिएक्शन आपण अल्डिहाइड बरोबरच दाखवू शकतो हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा अँड दिस रिएक्शन इज ऑल्सो यूजफुल for the identification of the aldehyde functional group okay म्हणजे aldehyde आहे का नाही हे बघण्यासाठी इथे तुम्हाला याच्यावरून क्लियर होऊ शकतो ओके म्हणजे बघा तीन टेस्ट एक दोन टेस्ट होऊ दिले एकामध्ये aldehyde आहे एकामध्ये कीटोन आहे दोन्हीचा कलरही परत थोडं रिपीट करतो दोन्हीचा कलरही कसा आहे कलरलेस आहे एकामध्ये फिलिंग सोल्यूशन टाकलं दुसऱ्यामध्ये पण फिलिंग सोल्यूशन टाकलं दोन्ही टेस्ट बॉईल केला ज्या टेस्ट मध्ये रेड प्रेसिपिटेट आला ते त्या टेस्ट मध्ये असणार आहे अल्डिहाइड जी टेस्ट ट्यूब कलरलेसच राहिलेले ते असणार आहे कीटोन किंवा दुसरा ओके ठीक आहे आता सेकंड टाइप पण तेच एक अल्डिहाइड दिला एक कीटोन दिला दोन्ही मध्ये तुम्ही टोलरेंस रिएजंट टाकले दोन्ही टेस्ट ट्यूब तुम्ही हिट केल्या
ओके ज्या टेस्ट मध्ये तुम्हाला सिल्वर मिरर टेस्ट बघायला मिळते की सिल्वर मिरर किंवा ग्रेश ब्लॅक किंवा सिल्वरी ब्लॅक कलरचा प्रेसिपिटेट बघायला मिळतो तेव्हा असणार आहे अल्डिहाइड आणि ज्याच्यामध्ये आपल्याला मिरर सिल्वर मिरर टेस्ट बघायला मिळत नाही तो असणार आहे किट ओके देन परत नेहमी प्रमाणे परत दोन टेस्ट घेत का एका मध्ये घेतला अल्डिहाइड दुसऱ्या मध्ये घेतला किटो ओके त्या दोघांच्या मध्ये स्किप्स रिएजंट टाकतो स्किप्स रिएजंट कसा तयार केला पॅरा रोजा एडिलिन एससीएल मधून एसओ2 गॅस पास केला पॅरा रोजा एडिलिनचा कलर आहे तो मॅजेंटा कलर आहे आणि हा मॅजेंटा कलर पॅरा रोजा एडिलिन एससीएल मधून तर एसओ2 गॅस पास केला की दे दिस मॅजेंटा कलर इज गेट कन्वर्टेड टू कलरलेस सोल्यूशन म्हणजे स्किप्स रिएजंटचा कलर आहे तो कलरलेस तो स्किप्स रिएजंट कलरलेस स्किप्स रिएजंट दोन्ही अल्डिहाइड आणि कीटोनच्या टेस्ट मध्ये ऍड केला आणि त्याच्यामध्ये ऍड केल्यानंतर आपल्याला ज्या टेस्ट मध्ये आपल्याला मॅजेंटा कलर हा रिस्टोर झालेला बघायला मिळतो मॅजेंटा कलर किंवा रेडिश ब्राऊन कलर परत आपल्याला ऍज युजुअल बघायला मिळाला त्या टेस्ट मध्ये समजा लक्षात येतं की आपल्याला दिस टेस्ट व्हिच कंटेन्स ऑर दिस मॉलिक्यूल व्हिच कंटेन्स दी अल्डिहाइड फंक्शनल ओके गाइस सो दिस इज द मोस्ट इंपॉर्टेंट पॉइंट आवर स्टेट बोर्ड एनसीईआरटी जेईई नीट एज वेल एज सीईटी अल्डिहाइड ऍक्ट इज रिड्यूसिंग एजंट हा ऑक्सिडेशन रिएक्शन मध्ये असतो म्हणजेच अल्डिहाइडचं ऑक्सिडेशन होतं म्हणजे अल्डिहाइड इटसेल्फ ऑक्सिडाइज आणि दुसरे जे रिएजंट आहेत त्यांचं काय होतं रिडक्शन होतं ओके गाइज दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट पॉइंट दॅट इज अल्डिहाइड ऍक्ट इज रिड्यूसिंग एजंट ओके गाइज थँक्यू